नमस्कार मित्रांनो, मी अक्षय सक्राते परत एकदा स्वागत करतो आहे आपलं स्पॉटलाईट मराठी इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जे आहे ते एक महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जे काही महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेतलं जे काही प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपयाची जी पहिली लिस्ट आली होती 12 तारखेला, त्या लिस्टनुसार जी आहे शेतकऱ्यांची KYC झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे अशा शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा त्यांच्या अकाउंटवर क्रिएट झालेले आहेत. आता दुसरी यादीची शेतकरी वाट पाहत होते आणि मित्रांनो, दुसरी यादी जी आहे ती काल संध्याकाळपासून जी अपलोड करण्याचं काम सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील यादी जी आहे ती सक्सेसफुली अपलोड झालेली आहे. त्याची जी काही लिंक आहे आपण ग्रुपवरती याद्या टाकलेल्या आहेत पुणे जिल्ह्याच्या. अजून उस्मानाबाद जिल्ह्याच्या वगैरे याद्या प्रदर्शित झालेल्या नाहीत. तर मित्रांनो, बहुत सगळे शेतकरी जे आहेत ते SMS करू लागले की या जिल्ह्याच्या याद्या पाहिजे, त्या जिल्ह्याच्या याद्या पाहिजे. तर सगळ्यात बेस्ट हे आहे की तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या CSC सेंटरवरती जाऊन हे याद्या चेक करू शकता. कारण दुसऱ्या जिल्ह्याच्या याद्या जी आहे ते फक्त त्याच जिल्ह्यातील CSC सेंटर चालक जे आहेत ते चेक करू शकतात. समजा आता मी उस्मानाबाद जिल्ह्यातील आहे तर मी फक्त उस्मानाबाद जिल्ह्याच्याच याद्या चेक करू शकतो. दुसऱ्या ऑदर जिल्ह्याच्या याद्या ज्या आहेत ते माझ्या CSC ID वरून दिसत नाहीत. तर मित्रांनो, सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही जे आहे ते तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊनच याद्या पहा आणि आपलं नाव चेक करा. जर इतर जिल्ह्याच्या याद्या माझ्याकडे आल्या तर मी आपल्याला ग्रुपवरती नक्कीच पाठवेल. तर मित्रांनो, आता पाहूया की कशाप्रकारे आपण हे चेक करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी विनंती आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. कारण जर आपल्याकडे या याद्या आल्या तर आपण सगळ्या जिल्ह्याच्या याद्या ज्या आहेत ते आपल्या ग्रुपवरती टाकणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याद्या जी आहे ते फक्त CSC सेंटर चालकच चेक करू शकतात. ऑदर जे आहेत मोबाईल आपल्या शेतकरी जे आहे ते याद्या चेक करू शकत नाही. तर आपण आता हे पाहणार आहोत की CSC सेंटरवरती कशाप्रकारे याद्या चेक करायच्यात. आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन यावरती सर्च बॉक्समध्ये आपण फक्त MAH एवढं जरी टाईप केलं तरी आपल्याला जी काही लिंक आहे ती ओपन होईल, जी की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही वेबसाईट ओपन होईल. यामध्ये आपल्याला डेस्कटॉप मोडला जायचं आहे आणि आपल्याला लेफ्ट कॉर्नरला ऑथेंटिकेशन ऑदर ऑथेंटिकेशन लिस्ट नावाचा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर जे आहे ते बघू शकता, जो ID जो आहे तो ज्या जिल्ह्याचा असेल त्या जिल्ह्याच्या याद्या ज्या आहेत ती खाली आपल्याला दिसतील. मी आपल्याला झूम करून पण दाखवतो की बघू शकता. आता इथं आपली पहिली यादी जी आहे ती आलेली आहे. तर उस्मानाबाद जिल्ह्याची पहिली यादी अशा प्रकारे दाखवत आहे. दुसरी यादीसुद्धा त्याच्याच खालीच्या बॉक्समध्ये आपल्याला दाखवण्यात येईल. उस्मानाबाद जिल्ह्याची यादी जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही. यादी अपलोड करण्याचं काम सुरू आहे. पुणे जिल्ह्याची यादी आपण ऑलरेडी ग्रुपवर टाकलेली आहे. जशा जशा आपल्याला ऑदर जिल्ह्याच्या सुद्धा याद्या मिळतील तसं तसं आपण आपल्या या ग्रुपवरती टाकत राहणार आहोत. त्यामुळे आपल्या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. आणि मित्रांनो, अजून अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाईट मराठी इन्फो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. कारण वेळोवेळी अपडेट जे आहे ते आपण आपल्या ग्रुपवरती सुद्धा टाकत असतो. तर मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्याला लवकरात लवकर त्याचा रिप्लाय जो आहे तो देण्यात येईल. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.